ओ नाकवा बोटीनं फिरवायला का? आता मी बोट घेऊन चालली. नमस्ते सर्वांना. आता आपण कुठे आलो काजल? मांडवा बीच. मांडवा नाही, मांडवी ब्रिज. आणि मूवीचं मांडवा. आणि आपल्या घरापासून किती लांब आहे? 10 किलोमीटर. तुम्ही आता बघू शकता. मुंबईची आठवण आली बघून. नमस्ते. आज कुठे जातात तुम्ही? नमस्ते सर्वांना. आज आम्ही म्हणजे मी आणि काजल दोघं फिरायला चाललोय. आता रत्नागिरीला आलो आहे. तर जसं आपलं मुंबईमध्ये गेटवे ऑफ इंडिया आहे ना, जसं आहे ना पुढे तिथे गेटवे ऑफ रत्नागिरी सुद्धा आहे. हा, तर ते पण आम्ही बघणार आहे. आणि तिकडे बीच सुद्धा आहे ना. आज काजलला फिरायला घेऊन जातोय. थोडक्यात सांगायचं म्हणजे शॉर्ट मध्ये. आता मम्मी घरातलं थोडं काम करणार आहे. आणि घरात काम पण आहे. आणि आता घर आहे म्हटल्यावर घरात एक माणूस पाहिजे. आता काजलला दाखवतो की कोकण आणि रत्नागिरी किती सुंदर आहे ते बघ जरा. काजलला गाव आवडतोय. आता हवा सुटले पहिले जॅकेट घालते बघ. आता समजा आम्हाला काही स्पॉट मिळाले किंवा काही दाखवता आलं की तुम्हाला सुद्धा आम्ही दाखवू. ठीक आहे, चला. इथे माझी गाडी सुद्धा रेडी आहे. हेल्मेट काढूया. तुम्हाला इकडे काजूचा सुगंध आला का? काजू भाजले. कोणीतरी भाजले वाटतं आजूबाजूला. आय गेस इकडे काजू भाजलेले आहेत आणि आम्हाला इकडे सुगंध आलेला आहे. चला पटकन. बाय बाय. लवकर या. बाय. चला बसा. आज असं बऱ्याच वेळा दाखवतात ना आपण. काजलला प्रश्न विचारतो. काजल, तुला अशी बाईक राहायला आवडते? हो, आवडते. हे रत्नागिरीचा ताजमहल. अरे वा. नाही, मला माहित नाही काय आहे, फक्त चांगलं दिसलं म्हणून आम्ही दाखवतो असं. मस्त ना, हवेली सारखी वाटते हवेली. आता आम्ही राईट टर्न घेऊन जातो. आय लव्ह रत्नागिरी. आय लव्ह मुंबई ऑल्सो. हे खरंच छान आहे ना. मस्त वाटतं. ते समोर काय लिहिलं माहिती आहे का? गेटवे. हां, गेटवे ऑफ रत्नागिरी. गेटवे ऑफ रत्नागिरी. दिसला का? आपण आम्ही सनसेटलाच येतो ना. तिथे हवा कशी आहे? गार गार. मस्त वाटतं ना. हो, खूप छान आहे. मुंबईमध्ये आल्यासारखं वाटतंय ना. सेम ना. हो, गेटवे ऑफ इंडिया तसं हे पाठी गेटवे ऑफ रत्नागिरी हो. तिथे आहे. आणि हा ब्रिजवरती आम्ही सेंटरला पण ना, किती मोठा ब्रिज आहे त्या साईडला बघ. आता आम्ही तिथे सुद्धा जाणार आहे तिथे. आणि इकडे काय काय माहिती, हॉर्स रायडिंग, पाणीपुरी, शेवपुरी, असं सर्व आहे मुंबईसारखं. आता आम्ही चालत 2 मिनटं चालत पुढे आलेलो आहे. आता इकडून तुम्हाला सीन दाखवतो बघा. कुठे लाडू? आता तिकडे जाऊया आपण. चल. कुठे? हा व्ह्यू कसा वाटला? माणसं इकडे येतात, रिलॅक्स करतात, बसतात. सनसेट पण बघण्यासाठी. ते खाली गेले बघ सर्व. तिकडून आहे खाली जायला.
दगड बघ कशी इकडे. हे काय समोसे समोसे लो. हे काय हातात तुझ्या गरम गरम समोसे लो. छान वाटतं ना. आता तुझे पाऊल इकडे राहणार की काजल इकडे आली नाही होती. मी काय करते माझी सँडल ना ऑलरेडी फ्लॅट आहे हा तर मी थोडी कॉन्शियस होते की आता इकडे समोर हे काय दगड आहेत का काय सांग. काय ते हे समोर काय सांग हे वाले. दगडच आहेत ना. हे कमेंट मध्ये सांगा हे काय आहे. काय मग ते हे दगड नाही आहे. दगडांवरती काय आहे ते सांग. ते नाही माहिती काय आहे. आता मी चाललो वरती. दे इकडे ते आली बाबा. आता इकडून बघ व्ह्यू कसं वाटतं बघ. काय ते बोला ना. आपण कुठे होतो. तिथे होतो ना. हो तिकडून आलो तिकडून आलो तिकडून आलो आहे ना. होय काय आहे हे काय तर तुला कमेंट मध्ये समजेल. कसं वाटतंय समुद्र. मस्त मस्त वाटतंय. इकडून जर स्विमिंग करत गेली की डायरेक्ट बदलापूरला. हो काय हा काहीतरी बदलापूर नाही कोणत्या दुसऱ्याच ठिकाणी जाईल मी. किती छान आहे. पाय ओढले कुठे असे इकडे इकडे तू इकडे इकडे तिथे नाही ते होल मध्ये इकडे नाही. हे मला असे माहिती कुठे इकडे हे सरकेला खाली जाशील डायरेक्ट. हा काय हा इथं असेच मुलं मुली येतात पाय ओढले करायला येतात आणि मग पूर्ण अंग ओढ करून जातात. जास्त रिस्क घ्यायचा नाही पाणीच्या ठिकाणी लांब लांब राहायचं. आणि खाली बघा कसे दगड तिकडे तिकडे दगड आहेत. या बाई इकडनं जायचं. आता तू ये कशी ती कशी येशील. माझ्या हातात एकदा यांनी डब्बा दिलाय मी डब्बा घेऊन मांडवा बीच वर आली. कसला मांडवाच येते माझ्या तोंडात मांडवी बीच. मी येते बरोबर. हा दे सरशीला तिकडे तिकडे आली बाबा बरोबर. काय की आता इथे आपण कुठे आलो. आपण तिकडे होतो तिकडे बरोबर ना. आणि आम्ही या टोकाला आलोय. आता समोर आमची बोट ठेवली आहे. आम्ही चाललो बोटीत बसून विक्रोळीला. हा रत्नागिरी टू विक्रोली बोट आहे ही. समोरच बोट दिसेल बघा तुम्हाला. आणि इथे माणसं कमी आहे का जास्त सांग. कमी आहेत. मुंबईला कसा क्राऊड असतो ना इथे खूप कमी क्राऊड आहे. चला बोटीमध्ये बसा पाठून पुढून जावा फोटो काढायला. काजल पूर्ण बोट तुझ्यासाठी पूर्ण बुकिंग केली आहे की. हो नाकवा बोटीनं फिरवायला का. आता मी बोट घेऊन चालली कुठे चौपाटी आपल्या रत्नागिरी टू विक्रोली. बापरे केवढी मोठी बोट आहे. पूर्ण तुझ्यासाठी बुकिंग आहे का. किती सीटर आहे. बीच बघा बरोबर 1 डझन माणसं राहतील. आणि आपल्या घरापासून हे हां आणि घरापासून 10 किलोमीटर लांब आहे हा मांडवी बीच. कसं वाटतं इकडे गारगार. टायटॅनिक सारखं वाटतंय इकडे टायटॅनिक. आमची इव्हनिंग वॉक झालेली आहे. तुम्हाला मांडवी बीच कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि जे रत्नागिरीला राहतात किंवा आसपास राहतात ना वेळ काढून नक्की इथे या एकदा. ते येत असेल आपणच पहिल्यांदा आलो इकडे. हो तरी टाटा बाय बाय. आता समोर ज्यांना ज्यांना वाटतं ते लांबूनच पाणीपुरी खावा बघूनच खावा घ्यायची नाही. आता आम्ही खाणार आहे दाबेली आणि भजी बिजी आहे तिकडे बघा समोर काय काय आयटम. आणि आम्हाला ना खूप दिवसानंतर हे भेटलंय खरंच नाही. हां मार्केटला आल्यावर समोर बघा आहे ते वेगळंच आयटम आहे का ते. ये क्या है स्वागत नहीं करोगे हमारा. स्वागत आहे. आलेलो आहे मांडवी बीच वरून साफसफाई करून आहे बघा. साफसफाई करून आला तर साफसफाई करायला झाडू आणला. ते म्हणतील ह्यांची काय शॉपिंग काय थांबतच नाही. पण शॉपिंग कशी घरी वस्तू नाही आहे ना लागणारे आणायलाच लागतात. हो आता एकदाच नंतर मग शॉपिंग नंतर मग तर फक्त मुंबईवरून यायचं राहायचं झोपायचं जायचं खायचं प्यायचं आणि मग जायचं परत असं आहे ते.
आता एकदाच जरा घर भरून घ्यायचं ना. हम्म. आल्याला काय करायचं, जे पाहिजे होते तेच आपल्याला आणतोय ना आपण. सॅनिटाईज. गावी इकडे ना रात्रीची थंडी वाढते होय. आणि बाईक वरती कसं हवा लागते, गार. थंड लागतं. आणि तुम्हाला अजून एक सांगायचं, इकडे बघा, इथे बघा हे 2 पडदे लावलेत ना, इथे 2 लावले. आम्हाला वाटलं एकच लागणार म्हणून ह्याचे पडदे राहिले, म्हणून हे पडदे आणायला परत आम्ही डीमार्टला गेलो. आणले काय? हा. आणि तुम्हाला एक सांगतो बघा, आता एक दाखवतो. ह्याची या पडद्याची प्राइस ना 150 रुपये होती काल का परवा, आज 200 रुपये झाली. मग काजलला विचारा, बरोबर ना काजल? काल आणले ना तुम्ही म्हणून. मी बरोबर बघितले 150. मी शोधत होतो कुठे गेले 150 वाले. हा. हेच होते पडदे, पण ते 200 झाले. रेट वाढवले म्हणजे टॅग पण वाढला, म्हणजे हे नवीन बंच होता त्यांचं वाटतं. असा फरक होतो. लगेच 2 दिवस झाले, परवाच आणले होते. परवाच्या दिवशी आणले. सेम केस आतमधल्या रूम मध्ये पण झाला. आतमधल्या रूम मध्ये पण दाखवतो इकडे. लाईट पेटव. या इकडे पहिलं लास्ट टाइम बघा, लास्ट टाइम एक डाऊट होता की इथे पण स्विच दिले आहेत आणि तिथे सुद्धा स्विच दिलेत. तर कारण काय माहिती का, हा बेडरूम आहे. आता समजा बेडवरती, आता समजा इकडून कोण माणूस आला तर तिकडे तर बेडवरून चालत नाही जाऊ शकत ना, म्हणून 2 स्विच दिले जातात. समजा कधी कोण झोपलेला असेल तर तो तिकडून ऑपरेट करेल आणि जो चालत आलाय तो इकडून ऑपरेट करेल. बरोबर. म्हणजे तिकडे जायला नको. आपण काय म्हणायची पहिले 2 कशाला चुकून केले की नाही, चुकूनच बेडरूम मध्ये सिस्टम असते, ऍडव्हान्स सिस्टम आहे की तिकडच्याला इकडे यायला नको आणि इकडच्याला तिकडे जायला नको. आता हे नसतं तर आपण तिकडे गेलो असं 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 करत, लाईटी लावत. आणि या बोर्डला बाहेरची लाईट पण आहे. हा. फक्त ह्या बोर्डला एक्स्ट्रा म्हणजे बाहेरची लाईट आहे आणि ह्या बोर्डला पण 3 आहे. हा पण एक बल्ब आहे, हा पण आहे आणि फॅन पण इकडूनच चालू होतो बघा, है ना. होय. चला आता मी तुम्हाला दाखवतो. मी घेतो काय आणलं ते दाखवतो. आणि सर्वात आधी खायला काय आणलंय, जसं मुंबईवरून आम्ही आणतो ना खायला आम्ही, तसं इकडून खायला काय आणलंय. दाबेली. काय? दाबेली. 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 दाबेली हा इकडे होती. आम्ही पण सरप्राईज झालो. एकदा मांडवी बीचच्या इकडे खाली गेलो होतो ना, तिकडे अशी खायची वस्तू आहेत. हा, ते दाबेली लवकर काढा नाही तर दबून जायची, ती दबेली व्हायची ती. मी आता काय खात होते माहितीये, लाडू तिलाचे. खावा. थंडीचे तिलाचे लाडू आणि गुलाचे लाडू चांगले असतात ना. असतात. चला आता हे बघा, हे दाखव. चुटकी वाजवून इकडे सर्व स्प्रेड करतो. रेडी. अजून एक त्यांना दाखवायचं आहे की ह्याच्यात अशा काही गोष्टी आहेत ज्या मी ह्याच्यासाठी पण आणल्यात. कशासाठी माहिती का? फ्रीज साठी. एक लाईट अजून एक लावूया या फ्रीज मध्ये ठेवायला. आता चालू करूया फ्रीज. फ्रीज चालू झालेला आहे. हे बघा, हे 19/3 ठेवायचं ना त्याचा. हो, 19 आणि 3. इथे बघा आम्ही फ्रीज कूलिंग ते चेंज करतोय. इकडे नॉर्मल 19/3 म्हणजे हा डीप फ्रीज राहील. हा बघा, हा डीप फ्रीज आणि इथे हे नॉर्मल. काय आलं? चला तर पटकन आपण त्याच्यातून काढूया, नाही तर त्यातले ते थंड वस्तू ठेवायला आणलेत ना, ते गरम व्हायचे आणि खराब होऊन जायचे. घे तू एक एक काढ, तोपर्यंत होईल ते. तू पण काढ मम्मी. चला इकडून काढताना दाखवूया. हे बेडशीट आणली आहे. हा मोठी आहे बेडशीट विथ पिलो कव्हर. 350 रुपये. हे आम्हीच असं बाथरूम साफ करायला आणलेलं आहे. म्हणजे उघडता दाखवूया म्हणजे पटकन होईल ना व्हिडिओ. हे पनीर आणलेलं आहे, बाय 1 गेट 1 फ्री. 200 रुपये. किती रुपये हे? 200. हे 50 रुपयाला पडलं 200 ग्राम. बाहेर सारखंच नाही. हे बघ, हे ताक आणलंय, दही आणलंय सर्दी. आणि ते तेल आणलंय. हे तेल वापरायचे नाही तरी आता एमर्जन्सी म्हणून आणलेले आहेत. असे रिफाईंड आणि ते सर्व काही करू नका. हे कोण पाहुणे बिवणे आले की आमरस आणलेला आहे. हे बघा, हे 2 लास्ट टाइम 2 आणले होते, कमी पडले होते. आम्हाला हँगर नेहमी कमी पडतात. हा, त्याने आता हँगर आणले ना. पॉज घ्या तोपर्यंत मी काहीतरी दाखवतो त्यांना. हे बघा, हँगर आणले होते ते कमी पडले. इथे काजलला लावायला हँगर कमी पडले बघा, मम्मीने लावलेत. इथे मम्मीला अजून लागतील आणि ते काजलला लागतील म्हणून आणलेले आहेत ते. बंद करूया आपला कपाट. आता बघा कसं वेल फर्निश दिसतं. इकडे पण बघा 2 लागलेले आहेत आणि 2 कमी पडले. हे पण 2 आणलेले, 2 कलर. दाखवा अजून काय आहे. काय आला? हे केळी आणलेले आम्ही. केळीचा पूर्ण हा जो येलो कलर ना ब्राईट, तो पूर्ण होता. ते पिकले आतमध्ये गरमी. तर एक एक केळी खायची सर्वांनी. पण म्हणजे कुठचा टाइम वाचतो आपला आम्ही.
एक एक केळी खाल्ल्याने इमर्जन्सी वाला टाइम. तो कमी टाइम तिकडे जास्त टाइम पण स्पेंड नाही करायचा. न्यूजपेपर वाचत नका बसू तिकडे, बाहेरून वाचा. न्यूज किसली आणली आम्ही आपली मुंबईला तशी आहे ना, आणि डीमार्ट मधून नाही आणली आहे आम्ही. डीमार्ट मध्ये अशा किसण्या नाही इकडे. दुकानातून आणली. रत्नागिरीच्या डीमार्ट मध्ये अशी किसणी नाही आणि ही किसणी आम्हाला 150 रुपयाला पडली आहे. मस्त. म्हणजे तुम्हाला रेट कसा आहे ते तुम्ही सांगू शकता. अशी आणि हेच असंच आम्ही आज सोयाबीन मिल्क आणलं तिघांना पियाला. मम्मी हे घे, हे पी, हे आता तुला पियायचं आहे. असं आई वडिलांची, भाऊ बहिणींची, फ्रीज मध्ये ठेव. नातेवाईक नाही, हे थंड नाही प्यायचं. आजूबाजूवाल्यांची, समोरच्यांची सर्वांची काळजी घ्यायची. असे गिफ्ट द्या काहीतरी खाण्यापिण्याचे चांगलेवाले पण. गरम मसाला ओके. आणि हे पडदे घराचे. बघा तेच येल्लो दाखव. येल्लो 2 आणलेले आहेत ना, दोन येल्लो आणले ना. हे बघा 2 येल्लो आणले, ते इकडे 2, हे 2 येल्लो इकडे लागणार आहेत आणि 2 पिंक पण आणलेत ना. हां ते आतमध्ये लागणार आहेत. त्यातले 2 आणि नशीब होते मम्मी तिकडे, नाही तर सर्व मिसमॅच झालं असतं. असते तर हे बाहेर लावायला. आणि हे पडद्याचं तुम्ही कॉर्नर बघितलं असाल ना, हे रत्नागिरीतला सर्वात जे चांगल्यातलं चांगलं होतं ते घेतलं होतं. पापड आणले. पापड पण हे बाय 1 गेट 1 फ्री आहे. पापड आवडतात ना तिला. हां त्यांनी मीच आणले. पण नाही, मी दुसरी. आणि हे शेवया पण बाय 1 गेट 1 फ्री. हे उपमाचे शेवया आम्ही 1 आणले, ते खाल्ले, आवडले म्हणून परत 3 आणले. परत आणली. पाहुणे वगैरे येतात तर हा, करायला परत होतात. कोण आलं गेलं तर बरं ना, पटकन करायला. चांगले पण लागतात. हे आता आपण मंदिरात देवळात जातो ना कधी पण मम्मी, हा. आणि आजीच्या घरी गेलो तरी आपल्याला लागणार आहे ना ते. होय होय. आणि ते फणी आणलेली आहे बस फक्त एक्स्ट्रा, कारण हे जुन्या फणी झाले ना सर्व. झालं. आणि तिकडे तो मॉब आणलेला आहे. मॉब डीमार्ट मधून नंतर बाहेरून आणलाय, 100 रुपयाला पडलाय. हा. अशी होती नॉर्मल शॉपिंग. आणि तिला विचार, हे कुठे आपले, हे कुठे आहे? काय? थांब मी एक, दाबेली? हां ही बघ इकडे. प्लेट आणतो थांब. जरा मी. आणि मांडवी बीच कशी वाटली? काय? बीच कशी वाटली? गेटवे ऑफ रत्नागिरी. मुंबईची आठवण झाली. काय काय नाव त्याचं? मांडवी बीच. मी मांडवा बीच बोललेली ना, तो मूवी आहे ना, तो ते लक्षात नाही आलं मला. चला आता मम्मी खा, बघूया रत्नागिरीची दाबेली कशी वाटते, खाऊन बघ जरा तू. ही वेगळी आहे ना पाव. आता इथे मम्मी बघा एक दाबेली खाणार आहे आणि ते एक पिणार आहे ना सोया मिल्क. आम्ही पण आताच पिणार आहे ते. काजल आणि मला पण आहे बघा एक एक सोया मिल्क. तुम्ही विचाराल खा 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 सोया मिल्क, तुम्ही जर विचाराल तर सोया मिल्क म्हणजे आपलं नॉर्मल दूध कसा मम्मी, गायपासून दूध. हा सोया मिल्क म्हणजे सोयाबीन जे असतात ना आपले छोटेवाले, त्याला कोणाला दूध चालत नाही माझ्यासारखं ना, तर त्याने ते प्यायचं. हा सोयाचे प्रोडक्ट असतात. सोयाबीन असं छोटेवाले, मोठे सोयाबीन नाही, ते चंक नाही. छोटे सोयाबीनचं दूध सुद्धा बनतं. गव्हामध्ये टाकतो ना पिठामध्ये, चपाती नरम करण्यासाठी टाकतो ना, ते त्याचं दूध सुद्धा बनतं आणि त्याचं पनीर सुद्धा असतं. ज्यांना मम्मी सारखं पनीर आणि दुधाची वस्तू नाही चालत तर त्यांनी हे खावं, चांगलं असतं. तुम्ही एक ज्याला पनीर खावंसा वाटला ना तर त्याने टोफू आणायचा. पण आणि तुम्ही विचाराल टेस्टमध्ये टोफू आणि पनीरचा डिफरन्स असतो का टेस्टमध्ये? जर मला विचारलं तर हा, मी फरक सांगू शकतो की हा टोफू आहे आणि पनीर आहे. पण असं टाकलं ना समजणार नाही आणि सेम टेस्ट लागते. असं काय वेगळं लागत नाही. आणि हे दूध पण छान लागतं, जसं नॉर्मल दूध लागतं तसंच लागतं. तर तुम्ही हे सर्व आपल्या रेग्युलर डाएटमध्ये इन्क्लूड करू शकता. आता काजल गेली हातपाय धुवायला, आता मी जातो. छान लागते. चांगली आहे? चालेल चालेल, म्हणजे काजलची पण मीच खातो. सासू सून आतमध्ये गेलेत मुलाला बाहेर सोडून. आता हे डीमार्टचं जे आणलेलं आहे आपण, आता तुम्हाला जादू दाखवतो. आता इथे आमचा बेडरूम बघा. बेडरूम बघा नाही, बेडशीट बदलायचं आहे. बदलायचं पण कसं? जादू कर बाबा, एवढा नको त्रास घ्यायला. मग तू जादू करायला तू जरा पाठी आली पाहिजे. आम्ही पाठी येते, तू जादू कर. अजून जरा पाठीचा. गाडीवर जादू. हा, नाहीतर फेकायचं आणि तुझे कपडे बदली व्हायचे. रेडी? 3, 2, 1. जादू झालेला आहे. चेंज कसं वाटतंय? एकदम असाच ना, पूर्ण आपण राहतो बघ भाड्याने बिड्याने हॉटेल बिटेलमध्ये, तसंच वाटतंय ना एकदम. हे छान वाटतं ना असं. नाही ओपन नाही करत, असं छान वाटतं. वा रे वा. आणि बेडरूम मॅचिंग कशा झालं माहिती आहे का? माझ्या बरोबर झालेलं आहे. माझ्या बरोबर झालाय. वा, हा तेवढाच चान्स झोपायचा. चान्स मला. आणि असं उठायचं नाही डायरेक्ट पोटावरती, लेफ्ट साइड राईट साइड उठणार ना, तिकडे गोला येईल, गोला
पहिलाच गोला असेल तुमचा, अजून गोला यायचा वरती. हा म्हणून असं पटकन कपाट नाही पण होता येत. कपाट काय दाखवते? मॅचिंग बोलतोय, पिंक पिंक आहे. सर्व मॅचिंग घेतलेलं आहे बघा. सगळे मॅचिंग. खूप छान. गर्ल्स रूम पिंक. खूप छान झालंय. मग तू बाहेरचा, तू ऑडमॅन आउट आहे. हे गर्ल्स रूम. नाही तू ऑडमॅन, तू कलर ऑडमॅन. हा पण तू कलर ऑडमॅन आउट आहे. तू बाहेरचा, आमचं मॅचिंग आहे बघ. मम्मी आणि मी मॅचिंग झालेलो आहे आणि सर्व मॅचिंग झालेलं आहे. कॅमेरा ठेवला ते पण मॅचिंग. काय आहे ते?